हो तुम्ही सांगा. हो तुम्ही सांगा. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत आमच्या गावची म्हणजे श्रीदेव नागेश्वराची डाळपस्वारी 2 दिवसापूर्वी चालू झाली आहे. तर आज आपण तिथे जाणार आहोत. तिसरा दिवस आहे. आमच्या इकडून जाणार आहोत, साळकरवाडीच्या इथून जाणार आहेत देव. तर आत्ता आपण जाणार आहोत जठारवाडीच्या इकडे. तिकडे देव थांबले आहेत. तर तिकडे जाऊनच बघूया आपण. चला तर आता तिकडे जाऊया. तिकडे काही जाणकार लोक असतील, त्यांच्याकडून थोडीशी माहिती पण घेऊया की डाळपस्वारी कशी काय, डाळपस्वारी म्हणजे काय असते, कधी चालू होते, काय. ज्या घरात देव राहिले आहेत आज, त्या घरात आता आपण आलो आहोत, महादेव सुर्वे यांच्या घरी. चला तर बघूया. श्रेयश पण आहे सोबत. काय पडा नाही. मित्रांनो, आपल्या इथे आता काही जाणकार लोक बसले आहेत. त्यांना आपण विचारूया की डाळपस्वारी म्हणजे नक्की काय असते आणि कशी हे करतात ते. बसले आहेत. नमस्कार काका, सृष्टी ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. काका तुमचं नाव सांगता काय जरा? माझं नाव महादेव गोळी सुरू. आणि काका तुमचं? विजय धोंडू. हे घाडी काका बांदिवड्यात राहतात, या गावचेच आहेत. या गावी त्यांचा मान आहे. काही कार्यक्रम असला तरी ते बांदिवड्यावरून इकडे येतात. काका, आमच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर काका, माझा एक प्रश्न आहे की ही डाळपस्वारी म्हणजे नक्की काय? बहुतेकांना हा प्रश्न पडलाय की माझ्या वयाच्या बहुतेक लोकांना पडला असेल की डाळपस्वारी म्हणजे नक्की काय असते. म्हणतात ते माहिती आहे, डाळ बाहेर पडले, पण ते नक्की काय असतं ते जरा सांगाल काय? गावात डाळपस्वारी म्हणजे कसं मोठे एक जो काय गावच्या ठिकाणी त्या ठिकाणी पाषाणाकडे किंवा गावात काही बाब ते त्या ठिकाणी विरलेली असतात किंवा काही बाब भायली हेतुनी जोड झाली असतात. तर ती जी मर्याद काय ना, वर्ष मर्याद आणि जे काय असेल ते आज गावासाठी पुरावे. आज त्या ठिकाणी आज मोकळे करून गावागावाकडे पुरवणार, त्यासाठी ही डाळपस्वारी. अच्छा अच्छा, म्हणजे ही डाळपस्वारी नक्की कधी असते? ही डाळपस्वारी आमच्या दैकल्याचं म्हणजे दैकली जत्रा झाल्यानंतर त्याच्यानंतर एक दिवस ठरला जातो आणि त्या दिवसानंतर नागेश्वर मंदिरकडून ही गावराटी देवराटी बाहेर पडून ही गाडगिळ्यांच्या घरी येते, भटवाडी येते. अच्छा. आणि तिथे एक रात्र वस्ती असते. म्हणजे मंदिरातून त्या दिवशी निघाले की गाडगे यांच्या घरी एक रात्र म्हणजे विश्रांतीसाठी तिकडे राहतात. आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी तिथून निघाली की शेलटी गावी जाते. म्हणजे आपल्या हडीगावचाच एक वाडी आहे शेलटीमध्ये, तिथे ब्राह्मणाचं स्थळ आहे. अच्छा. आणि त्या ब्राह्मणाच्या स्थळामध्ये आमची गावराटीची भेट होते. तिथे भेट झाल्यानंतर तिथे ओट्या वगैरे भरल्यानंतर
तिथून परत हडीत प्रस्थान होतं अच्छा आणि हडीत आपल्या कांदळगाव आणि रेवणीच्या सीमेवरून ते खाली परत हडीमध्ये येतात. अच्छा, म्हणजे आपल्या गावाची जी सीमा आहे कांदळगाव रेवंडी रेवडी आणि हडी. कांदळगाव हडी अच्छा अशी अच्छा, सीमा आहे. तिकडून येतात. तिथे ती सीमेवरून आमच्या रीतिरिवाजाप्रमाणे त्या ठिकाणी रेवडीच्या सीमेवर आणि कांदळ सीमेवर तिथे भक्ष्य दिले जातात आणि सीमेची बांधणी केली जाते. म्हणजे जी काय गावाची रखवाली आहे त्या सीमेच्या बांधणी त्या ताब्यात देऊन तिची आपण हे करतो. अच्छा, म्हणजे जेणेकरून आपल्या गावात काही हे येऊ नये. ओके, वाईट शक्ती येऊ नये म्हणजे ते सीमेवर त्याची बांधणी केली जाते. आणि तिथून निघाल्यानंतर आमची 2 स्थळं आहेत, जठार आणि ब्राह्मण. या ठिकाणी गावराटी भेट दिल्यानंतर त्या टेकून पुढे बाळकृष्ण सुर्यांचं घर आहे, तिथे 5 मिनिटं आश्रम करतात. अच्छा, ते आश्रम झाल्यानंतर आमचं महापुरुष मंदिर आहे. हा, आपल्या इथे खालीच आहे. महापुरुष मंदिर आहे. त्या महापुरुष मंदिरमध्ये एक गावराटी भेट देते. तिथून भेट झाल्यानंतर तिथून निघाल्यानंतर आज आमच्या घरी महादेव सुरू यांच्या घरी आज इथे गावराटी येते आणि गावराटी आल्यानंतर त्यांची रीतिरिवाजाप्रमाणे त्या ओवाळणी वगैरे झाल्यानंतर आरती वगैरे झाल्यानंतर गावराटी प्रवेश करते घरामध्ये आणि तिथे एक रात्री वस्ती राहते. ते वस्तीला काल आले. काल आले. अच्छा, आता आज त्याच्यानंतर आज कुठे जाणार? आज वस्ती झाल्यानंतर रात्री भजनं वगैरे असतात. अच्छा, आणि दुसऱ्या दिवशी महाप्रसाद असतो आणि महाप्रसाद झाल्यानंतर 12-5 मानकं सगळे आल्यानंतर तिथून गारण वगैरे झाल्यानंतर ओटीपान करून झाल्यानंतर त्या वाडीच्या संपूर्ण ओट्या इथे भरल्या जातात आणि त्या ओटी भरून झाल्यानंतर 12-5 मिळून सर्व गारणं वगैरे झाल्यानंतर गावराटी देवराटी बाहेर पडते. अच्छा, आणि बाहेर पडल्यानंतर ते अवसर काढले जातात. अच्छा, अवसर काढल्यानंतर ते मेळे मांडण्याची कामं होतात आणि मेळे ती कुठे इथेच होतात काय मेळे मांडणीची कामं वगैरे? मांडणीचा मांड आहे आणि मांडावरती मेळे मांडण्याची कामं होतात. अच्छा अच्छा, जे भाविक भक्त असतात ते आपले काही प्रश्न वगैरे असतील हा तर त्या समस्या घेऊन येतात. समस्यांची कामं होतात. अच्छा, आणि कामं झाल्यानंतर तिथून गावराटीची आहे देवराटी ती इथून निघाल्यानंतर आमच्या 2 नंबरच्या ठिकाणी काका इथे मेळे मांडणी वगैरे झाली की नंतर देव कुठे जातात? इथून देव मेळे मांडणी झाल्यानंतर देव इथून आत्या अडचणी येतात. जो त्यांचं माळगा प्रमाण आत्या अडचणी आज माळगेश्वराचा म्हणून स्थळ आहे. अच्छा, त्या स्थळात भेट घेऊन जातात आणि भेट घेऊन झाल्यानंतर आज त्या ठिकाणी जे काय पुढे आज त्या ठिकाणी ठेसून गेल्यानंतर आज मार्गाचे अधिकार आज त्या ठिकाणी आज ज्यांच्या त्या ठिकाणी जी काही सेवा चालू द्यायची म्हणून गोटीपणाची हे असतात. ती गोटीपणाची आज त्या ठिकाणी हळीत करून देव मार्गेश्वराकडे जातात. अच्छा, आणि मार्गेश्वरापासून आज त्या ठिकाणी ते देव त्या ठिकाणी जे काय पुढे ब्राह्मणच स्थळ असतं त्या ब्राह्मण स्थळाकडे जातात. त्यातून आज त्या ठिकाणी जे काय त्या ठिकाणी आज एक महापुरुष म्हणून आज त्या ठिकाणी देवस्थान तसं त्या ठिकाणी असतात. त्या ठिकाणी कोटेवाडीचे आज त्या ठिकाणी जे काय आज त्या ठिकाणी रहित असतात ती रहित हे त्या ठिकाणी जे काय घोटीपणाचे आज त्या ठिकाणी त्यांचे विषय असतात हे विषय थंय त्या ठिकाणी ते भरले जातात. अच्छा, म्हणजे इथून आता गेले की कोथेवाडीत जाणार. मग देव आज कुठे राहणार आहेत काय? कोथेवाडीत. त्याच्यानंतर मग नाही. अच्छा, त्याच्यानंतर वर्ष इथे काय घेता नाही. अच्छा, म्हणजे ते कधी म्हणजे ज्याला ठेवायचे असतील ते ठेवतात. म्हणजे हा, म्हणजे कधी कुठे राहतील हे ते म्हणजे सांगू शकत नाही. आता घ्यायचं नाही. अच्छा, का आता कोथेवाडीत देव वस्तीला राहतील आज. त्याच्यानंतर कुठे जाणार? त्याच्यानंतर तिथून निघाले की ती ब्राह्मण आणि महापुरुषाची भेट झाल्यानंतर तिथे ओटीपान भरतात तिकडची एरियातली लोक. अच्छा, तिकडे कोथेवाडीची लोक वगैरे. तिथे ओटीपान झाल्यानंतर तिथून गावराटी निघते देवराटी ती गावडे पुरुषाची भेट होते. तिथे तिथल्या लोकांच्या ओट्या असतात. तिथल्या ओट्या झाले की कालिका मंदिरमध्ये येतात. अच्छा, कालिका मंदिरमध्ये आल्यानंतर तिथे राठी थांबते. थांबल्यानंतर तिथे मानाचे नारळ वगैरे देतात ज्यांचे मान आहेत तिथे. अच्छा, आणि खोरणीचा दिवस ठरवला जातो. त्याच दिवशी खोरणीचा दिवस ठरवला जातो. अच्छा, ही सगळी कामं तिथून झाली की तिथून गावराटी देवराटी निघते ती नागेश्वर मंदिरकडे परत आपल्या जागेवर परत येते आणि तिथे स्थिर होते. अच्छा, काका आता तुम्ही जे खोरणीचा नारळ बोललात ते काय असतं नक्की?
कोरणीचा नारळ म्हणजे इतर गावामध्ये गावपळण होते अच्छा आणि आमच्या गावामध्ये तसं बघितलं देवपळण होते. म्हणजे त्या 3 दिवसामध्ये आपल्या देवाची पूजा होत नाही. अच्छा आणि कोरणी सुरुवात झाली की रात्री 12 वाजता आम्ही त्या ठिकाणी कोरणी घालून ती सीमेवरच्या ताब्यात घेतो. अच्छा म्हणजेच काय गावाची काय पिढापिढी असेल किंवा त्रासदायक गोष्टी असतील ते सीमेच्या ताब्यात देतो आणि त्या 3 दिवसात देवाची पूजा वगैरे करत नाही. म्हणजे अशुभ दिवस मानले जातात. हा आणि बरोबर. त्या काळात मुंबईवर किंवा पाहुण्या सोयऱ्याकडची लोक जाणारे असतात ते 3 दिवस जात नाही आणि इथे पाहुण्याकडे गेले तर ती वस्तीला राहत नाही. अच्छा अशी म्हणजे या त्या दिवसात बाहेर कुठे गेला आपल्या गावाच्या तर परत गावात यायचं, बाहेर गावाच्या बाहेर राहायचं नाही. राहायचं नाही. अच्छा अच्छा ओके. ते झाल्यानंतर कोरणी तिसऱ्या दिवशी उठल्यानंतर देवाला आंघोळ होते. म्हणजे परत पूजा सुरू होते. पूजा सुरू होते. पूजा अंघोळ. सुरू होते म्हणजे काय आपल्या राहायच्या ठिकाणी तिथे एक भात होतो म्हणजे अळणी भात करतात. अच्छा. त्याला आम्ही अळणी भात होतो. तो झाल्यानंतर संध्याकाळी गारणं करून कवळ काढीला सुरुवात करतात. अच्छा कवळ काढ म्हणजे जे काय 12-5 असतात ते सांगणं करून गारणं करून त्या ठिकाणी कवळ काढ तोडायला सुरुवात करतात. आणि तीच कवळ काढ तोडणे म्हणजे डाळप. म्हणजे त्या अच्छा. दिवसापासून लोक गावात कवळ काढ तोडायला हरकत नाही. अच्छा म्हणजे हा हे तोडतात तोड बोलतात. म्हणजे कवळ काढ त्यावेळी पूर्वी कवळ काढ म्हणायचे. अच्छा किंवा कवळ तोडणे किंवा लाकडं तोडणे हा, हा. कवळ काढ म्हणतात. हा, म्हणजे हा, त्या दिवसापासून त्या ते दिवसापासून चालू. कवळ काढायला सुरुवात झाली. अच्छा अशी ती प्रथा आहे. म्हणजे पूर्वपार अशी प्रथा चालत आली. हा, म्हणजे पूर्व परंपरागत ही चालू आहे. आता हे आम्हाला काय माहीतच नव्हतं हे असं काय करतात ते. फक्त डाळपाक बाहेर पडले एवढंच माहित होतं की काय. काका तुम्ही चांगली माहिती दिलात आपल्याला. सगळ्या म्हणजे माझ्या गावातली लोक आहेत, माझ्या वयाचे लोक आहेत, त्यांना पण आता कळेल की नक्की डाळप सॉरी म्हणजे काय असतं. आता याच्यामध्ये मी जी माहिती दिली आहे जेवढी मला माहिती होती तेवढी दिली आहे. त्याच्यात पण अधिक माहिती जाणकार लोकांकडे असेल पण आम्हाला जेवढी तुटपुंजी माहिती होती ती आम्ही दिलेली आहे. बरोबर. आता धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल. मित्रांनो आता देव इथून निघतील आणि इथून आता कोठेवाडीला जातील. वाटेत लोक मोठ्या वगैरे करतात.
मित्रांनो आता इथून देव धावत येईल आणि मार्गेश्वरच्या इथे जाईल. आता तिथे ओटी वगैरे भरतायत. मी जरा पुढे आलोय. हो इथे ओटी वगैरे भरण्याचं काम होईल. इथली लोक आहेत जवळपास तिथे इथे ओटी भरतात. मार्गेश्वर देवस्थान आहे. आता इथून देव निघतील आणि पुढे जातील. आता बरीच लोक अजून वाटेत ओट्या वगैरे भरणारे असतात.
आता देव आमच्या साळकरवाडीच्या इकडे आले आहेत. आता इकडून पुढे कोतेवाडीला जातील. तिकडे आज रात्री वस्ती करतील आणि नंतर उद्या मंदिरात. तर मी याच्या पुढे आता नाही जाणार, इथपर्यंत स्टॉप करणार आहे.